जय श्रीराम मित्रांनो. मी गणेश पालव, कोकणातली जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे वसर गावात आणि हे तळ तुम्ही बघतच असाल. एवढं सुंदर दृश्य आहे ना. काय नजारा आहे ना. मासे वगैरे नाही दिसत आहेत पण हीच पाण्याची लेवल आहे. याच्यावरून गेला ना पाणी खालती येतं वाटतं. काय ना, तिकडे बघूया. मासा एक पण नाही दिसत आहे. मासे नाही दिसत आहे. पण हे उन्हाळ्यात नसेल ना पाणी. उन्हाळ्यात नसेल ना. नाही एवढं नाही ना. आम्ही तिकडून पहिलं चालत यायचो मधून कुठून ठीक आहे. सरळ त्यांच्या घराकडे तिथून ते माहिती आहे पण आता हे पाणी भरपूर आहे. पाणी म्हणजे पाऊस पण लागतो. पाऊस पण लागतो. काय ते चारी साईडला त्या लोकांनी हे केलेलं आहे ग, म्हणजे ओव्हरफ्लो झाला ना. हा, ते निघाला पाहिजे पाणी. असा खोल असा नाही आहे ते. मध्येच खोल आहे, मध्येच खोल आहे. बाकी बावडी बांधा सोडायचं पाणी कुठे मध्ये तिकडे पंखा लावलेले. उन्हाळ्यात लोकांना तिथूनच पाणी सोडतं. कसं आहे, ह्यांना काय पाण्याची वगैरे टंचाई होत नसेल. असते तर उन्हाळ्यात तर सुकतं मध्ये फक्त. मागे हितू वगैरे सगळ्या एक रिक्षाने एक बाई. एक रिक्षा एक बाई किंवा पण होता. पुढे इकडे हो. पहिल्या सुरुवातीला नाही आरूच नेलं होतं त्यावेळी इलव नव्हतं. मी एकदाच आलोय पण ते चालत इकडनं मधून शॉर्टकट नाही आलो. गोवा एक्सप्रेस हायवे त्यानंतर इकडनं चालत आलो. वाडी वगैरे कमी असेल ना इकडे. आहेत काय घरी पाणी भरल्यामुळे इकडे उलटच असतात ना. थोडं तरी उलटच असेल ना ग, भरत असेल ना हे. काय हाय बघ तेव्हा हे रस्त्याला लागून आहे आता. हे एखाद्याचा पाय सटकला तर खाली जाऊ शकतो. म्हणजे काय खोल आहे. नाही इथे खोल नाही, मला वाटत नाही. बघ नाही खोल दिसतंय जमीन. हे काय हो तरी पण खोल आता खेचून येतात. खेचून येतात हो सोडले चला. एवढा मोठा तलाव आहे ना. काय तलाव आहे. काहीतरी खाऊ घालायचं. माझे घरच्या कोण ना कोणतरी येत असेल ना रात्रीचा वगैरे, जाळीने वगैरे पकडत असेल मासे. पाणी असू दे किंवा जंगल असू दे, जेवढं सुंदर दिसतं तेवढं खतरनाकच असतं. आता किती जण गेले असतील काय आपण काय थोडी मोजले. कोण का आला
वारलो तो तळ्यात उभोच्या उभो करून ठेवल्याने. लहानसर म्हणजे ते लहान आहेच नाही तर ते वर्षाचे 12 महिने नसतं म्हणून ठीक आहे. हे बघ, माशावाले पकडत असते असे बसा. हो तिकडनं ते बसलेले ना तिकडे ते बसून तर पकडत असणार. हो ते. सगळं पण हे जरा रस्ता ना हा वरती पाहिजे होता. हे लय खालती आहे. याची लेवल आणि ह्याची लेवल सारखी आहे पाण्याची कट्टोकट. जोरात पाऊस लागला तर हे तुडुंब भरत पण असेल यांचा. हो. आकाश जाण्यासाठी रस्ता पण आकाश आहे का लागता. आताच पाऊस पण आहे ना ग. गणपती बुडीत असतील ना. असेच इथल्या इथे उडवत असणार गणपती. हो. तुला काय आतमध्ये थोडी जाणार आहेत ते लोक. काय वाटतं बघ ना. चल आता. झाड पण त्याच्यातच. कसली झाडं म्हणतात तुला? अरे ते जमिनीवरतीच आहेत. नाही असं नाही पाणी इथे तुंबलंय. हे बघ. हा? तेव्हा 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 हा, हे. घरी वगैरे लावलीस ना तुला भेटलेच पाहिजे मासे. नाही असं नाही भेटणार. पूर्ण तळाव फिरून आणलास ग. पूर्ण तलाव फिरलास आणि तिचं काय घर अजून आलं नाही. नक्की काय ते सांगा. हे जे तळ दिसतंय ना हे वसरगावचं तळ आहे. एवढं मोठं तळ आहे. अरे रस्ता चुकले तुम्ही पुढे नाही मला वाटलंच. हे रस्ता चुकलेत. आम्ही चाललोय पाहुण्यांच्या घरी. जबरदस्त तळ आहे. बघूया. नक्की पुढेच. ओके. एवढा लांब चालत आणला. नाही मला हे करायचं. हो जबरदस्त. मध्ये रस्ता आहे. पावसाळ्यात त्यांचे वांदेच लागत असतील. सकाळचं दृश्य बघण्यासारखं असेल. धोका. चला पुढे जाऊया. त्या पलीकडे ना गोवा एक्सप्रेस हायवे आहे. हा तलावाच आहे. जास्त पाऊस लागल्यानंतर ह्याच्या बाहेर पण येत असेल. हे बघा हे घर आहे. ह्या घराला लागून हे तलाव आहे. एवढं मोठं तलाव. पावसाळ्यात पाणी वगैरे घुसतं. चला वा मस्त. ए चुप. 2 फटके देन.
मला हे तळं आवडलं. बघा ना कसं आहे, हे बाजूलाच घर आहे आणि ते खळा आहे, ते तळ. काय काय आहे? ए, आवाज बंद. जास्त आवाज करून गो. मागे पूर्ण जंगल आहे. ए, हाताची घडी घाल, हाताची घडी घाल. अशीच हाताची घडी घालायची. अरे काय नाही करत आहे. आता पाऊस लागतोय बघा. एक हफ्ता आला कंटिन्यू पाऊस आहे. आणि मगासपासून जे तळ दाखवतोय ना, हे वसरगावचं तळ आहे. आता काय वाडी वगैरे आहे तिकडे? जंगल आहे ना, तेच बोलतोय, जंगल आहे पूर्ण, दिसतच आहे ते. इथून आम्ही चालत यायचो. आता काय चालत येणार? आणि ज्यानाकडे वज्र कधी या आता मनाकडे इकडनं पण रस्ता आहे. तिकडे गौरेडा आलाय. मग आता हे लोक जातात आहे त्याला पळवण्यासाठी. घर भरपूर मोठं आहे. हे गावठी कोंबडी. सोडलेली असतात गे, होय गे, सोडलेली असतात ना. पिंजरा वगैरे बनवलेला आहे कोंबड्यांसाठी. सोडलेली असतात ना, सोडलेली असतात. सोडतोस की नाही कोंबड्यांका? हा, पूर्ण गावठी, पूर्ण गावठी कोंबडी आहेत ना? गावठी ही फक्त सरकारी. अच्छा. 25 आलेले. अच्छा. मुंबईवाले. हा. आणि हा, बघा एवढी वयस्कर झाली तरी पण ती सर्व सांभाळते कोंबड्यांना. हे खाणं कोणतं असतं यांचं? अच्छा, हे कोंबड्यांचं खाणं आहे. याला काय म्हणतात? काय म्हणतात काय ते का? हा, काय बाबा नाव हे इकडे भेटता कणकवले? हो. अच्छा. आणून ठेवते ना. हा, हा. फक्त कोंबडीच आहेत की कोंबे पण? हा. पिंजरो बरं बनवलं. हा, घाल घाल. हा, भोचले. बोचलो का नाही? मग नका नका लावतो. नका लांब कधी झालो चांगला पिंजरा. हा, परत होय आपटलं वरती बघलंय ना. हा, आणि वर उठल्याबरोबर हळसर चीज गेली. अच्छा. आमच्या तळ्यावर सांभाळून कर, सांभाळून कर. त्यांना पती मारले.
कशी असते ए, पाणी बिणी हे तू हा एवढी वयस्कर झाली आजी, तरी पण ती ह्या वयात देखील एवढ्या सर्व कोंबड्यांना सांभाळते, खाणं पिणं त्यांचं देखभाल करणं. ही गावठी कोंबडी आहेत, प्युअर गावठी. हा हा पण ह्या काजीचा बन अच्छा, हे हा. तुमचंच प्लॉट आहे? हा पूर्ण जंगल आहे ना? पण जंगल आहे. आता ते झिलके करतात. अच्छा पाऊस गेलो काय हा काय शाप करून टाकतले. काजी धरले तर गमतले कसे बरोबर, सगळं नाही आता वर गेला. वरपर्यंत आहे ना? सगळ्या झाडं लावल्या, कडुलिंबाचं पालो नाही लावला. कडुलिंबाचं हिला कडुलिंबू पाहिजे. कडुलिंबू असतो उगल्या. आणि यातून तिसरं माणूस हा कोणतं? तो माझा अमेरिका. बाकी घेतलंय नाही. हा, या घरापासून तो नाडू कडे वर ती सांगते हे सर्व आमचं आहे, संबंध. तिकडे शेत आहे, तेव्हा बघतच असाल तुम्ही तिकडे. हा ते शेत आहे आणि इकडे थोडं जंगल आहे. आता काजी वगैरे लावायला सुरुवात केलेली आहे त्या लोकांनी. नारळ लावलेले आहेत, काही केळींची लागवड देखील केलेली आहे. आणि ते हे बांबूचा बेट आहे. बांबू मध्ये पण मोठा स्कोप आहे मित्रांनो. फक्त म्हणून मी बोललो की थोडी का होईना, जर तुमच्याकडे जमीन असेल तर काय ना काहीतरी आपण करू शकतो. पण जमीनच नसेल किंवा अडचण असेल, रस्ता नसेल, तर थोडासा प्रॉब्लेम होतो. मेन जमीन पाहिजे आपल्याकडे. आता बघूया पुढे पुढे जेवढं शक्य होईल तेवढं जरा दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण का पुढे लय अडचण आहे, दाखवू शकत नाही मी. आणि मी चप्पल वगैरे काहीच नाही घातलाय. काजूचं झाड आहे, कलम देखील आहे, आंब्याचे झाड देखील आहे. आणि आधीमध्ये बांबूची बेट देखील लावलेली आहे. पुढे हा प्लॉटच आहे त्यांचा, पूर्णपणे प्लॉट आहे, ते शेत आहे. फार मेहनत लागते. एवढी वयस्कर जर आजी करू शकते तर आपण का नाही? ही काळी मिरी ना? हे तेव्हा धरली आहे व ही धरलेली आहे, काळी मिरी आहे. हो बस झाली तेवढी, अजून असतली खडे ना खडे लावलेली. सुवर्णाची झाड आहे. कोणती? खाली सुवर्ण आहे. ते कोणतं झाड आहे? केळ्यांचं आहेत का? केळी नाही, ती चवळीची झाडं म्हणतात. आणि केळ्यासारखंच बोंड येतं आणि तशीच रानकेळी. रानकेळी काय बोलतात त्याला? सवयीची? चवळीची झाड. ती सवयीची झाड आहेत? करताय बा आजी केवढी काम. म्हणजे काय? इकडे आहे, तिथे आहे. हे लिंबूचं झाड आहे ना? चाय मध्ये टाकून चाय पियायची, 2 पानं टाकायची. केळी धरली आहेत. कडे जात कडे उगाचच माका बोलव. आणि हे शेत आहे ह्यांचं.
जास्वंद धरली आहे भरपूर. ही हळद आहे मला वाटतं. ही हे लिंबूची पानं आहेत. ही चायमध्ये टाकलेत आणि दोन दोन तीन जरी टाकलेत ना, त्याला फ्लेवर अतिशय सुगंध येतो आणि टेस्टला पण चाय एक नंबर लागते. हे पूर्णपणे त्यांचंच शेत आहे. तिथे कोणतरी होता. कोण होता ते माहिती नाही, पण मला बघून यायला लगेच गेलं. ते गौरेडे आलेले. डुक्कर गौरेडे हिने वाट लावली आहे शेताची. ते वांग आहे, पिकलंय. गावठी वांग आहे. हे आता काही कामाचं नाही. आंब्याचं झाड आहे. चला. काय कोंबू हा. गावठी कोंबे आता सध्याच्या जब विकूक गेलंच ना इंका 700-800 रुपये किलो का गावठी कोंबे. त्या गोष्टीसाठी मी देखील बघतोय गावी राहण्यासाठी की काय करू शकतो. पण मेन जर जमीन नसेल आणि सडनली जर तुम्ही गावी येत असाल तर गावी राहण्यासाठी काहीतरी म्हणून सोर्स पाहिजे. पण ज्यांच्याकडे सोर्स आहे ते गाव सोडून मुंबईला गेले असतील, त्यांनी हा थोडाफार विचार करावा असं माझं वैयक्तिक मत आहे. करण्यासारखं भरपूर काय काय आहे. कधीपासून माझ्यावरती तापत होते. ठीक आहे. ए भांडण नको करू. लपडी नाही पाहिजे दोघांमध्ये. ठीक आहे चल. लपडी नाही पाहिजे. झालं झालं संपला कारभार संपला. सकाळचं वातावरण आहे. काल मस्त आहे की गाव फिरायचा होता. पाऊस जोराचा होता, त्याच्यामुळे काय मला फिरता नाही आलं. ठीक आहे आता आपण निघालोय. हे बघा असं काय नाही माझं जिंदगी आहे. चल गे. चला निघूया आता. तर ही जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. ओके.